किती सुंदर नाद आहे ना. हा आहे खलबत्ता दगडाचा. एखादी गोष्ट ठेचायची असली तर ह्याच्यामध्ये ठेचताना खूप मजा येते. म्हणजे आपल्याला तर येते, पण त्या पदार्थाला सुद्धा मजा येत असेल की आपण कशा पद्धतीने आपला उपयोग होतो आहे किंवा कसं करून घेणार आहे. तर ठेचा म्हटलं म्हणजे तुम्हाला हिरवा नेहमी मिरचीचा ठेचा आठवत असेल, पण आजचा हा ठेचा थोडा वेगळा आहे आणि ही पारंपरिक रेसिपी आहे. खूप जुना पारंपरिक पदार्थ आहे आणि अर्थात मला पदार्थांचं जे ज्ञान मिळालं ते माझ्या आजीकडून आत्याकडून असं मिळालेलं आहे. म्हणजे दोन्ही साईडनी, आईच्याही साईडनी आणि बाबांच्याही साईडनी. तर आईची साईड म्हणजे मुलताई बैतूल MP चा भाग आणि बाबांची साईड म्हणजे पश्चिम महाराष्ट्र नाशिक कोकण या भागात. त्याच्यामुळे दोघांचा संगम माझ्या कित्येक पदार्थांमध्ये असतो. आजचा जो प्रकार आहे त्याचं नाव आहे भेंडीचा ठेचा. इंटरेस्टिंग आहे. या आपण नेहमी मिरच्या वगैरे भाजून घेतो, पण आज आपल्याला भेंडी भाजून घ्यायची अशी छान. वाह. ही छान खरपूस भाजून झाली की अशी गोळा करायची. तोपर्यंत इतर भेंड्या. गंमत कशी असते की नेहमी ठेचा म्हटलं की हिरवी मिरची लसूण वगैरे पहिले भाजून घेतो, मग कुटतो किंवा काय करतो. आज आपल्याला कच्चंच ठेवायचं, म्हणजे हिरवी मिरची लसूण कच्चं कुटून घ्यायचं आहे. थोडं आलं टाकलं तरी चालेल. 2-4 हिरव्या मिरच्या आणि लसूण, एक छोटासा आल्याचा तुकडा. आलं स्वच्छ धुवून साली सकटच टाका, कारण त्याचा स्वाद जास्त छान येतो. तेल, मीठ, तर असा हा मिरचीचा ठेचा, मिरचीचा भेंडीचा ठेचा नक्की करा. अतिशय वेगळा प्रकार आहे. मी याला भाकरीबरोबर निपटवणार आहे. तुम्ही कशाबरोबर खायचा हा तुमचा प्रश्न आहे, पण खायचा मात्र नक्की. आणि काय करायचं, पाहता पाहता खाता खाता पाहायचं. मास्टर रेसिपीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आहे का कोणी आहे इंटरेस्टेड ठेच्यामध्ये? वा, या या.